कोणाचे उपकार नाहीत माझ्यावरती, जेवढी पण ओळख आहे ना स्वतःच्या जीवावर आहे। नमस्कार मित्रांनो, जय शिवराय, जय भीम। स्वागत आहे तुम्हा सर्वांचं तुमच्याच लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनल RGCreationsला। तर मित्रांनो, तुम्ही आपला आजचा बॉईज ॲटिट्यूड स्टेटस व्हिडिओ बघितलाच असेल की किती खतरनाक झालाय। आणि हावाला व्हिडिओ तुम्हाला जराही आवडत असेल तर मग यार पटकन लाईक करा आपल्या यावाल्या व्हिडिओला। आणि काय अशाच प्रकारचे आणखी व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राइब करा, कारण आपण आपल्या चॅनलवर काय अशाच प्रकारचे क्वालिटी व्हिडिओ आपल्या मराठी भाषेतून अपलोड करत असतो। त्यामुळे आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राइब करा आणि मराठी माणसाला नेहमी सपोर्ट करा। ओके, तर चला मित्रांनो, आता जराही वेळ न घालवता आपण आपल्या क्वालिटी व्हिडिओला सुरू करू। तर बघू शकता मित्रांनो, आता मी इथं ओपन केला आहे लाईट मोशन ॲप्लिकेशन। तर आता हे वाला ॲप्लिकेशन ओपन केल्यानंतर सर्वात अगोदर तुम्हाला करायचं काय, तर आता प्रोजेक्ट ऑप्शनवर यायचं आणि इथं मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपले जे काही शेक इफेक्ट बीटमार्क प्रोजेक्ट आहेत ते प्रोजेक्ट तुम्हाला इथे इम्पोर्ट करून द्यायचे आहेत। तर आता हे वाले प्रोजेक्ट इम्पोर्ट केल्यानंतर सर्वात अगोदर तुम्हाला आपला जो बीटमार्क प्रोजेक्ट आहे त्यावाल्या प्रोजेक्टला इथे ओपन करायचं आहे। तर बघू शकता काय अशा प्रकारची बीटमार्क प्रीसेट असणार आहे। तुम्हाला करायचं काय, सिम्पली सर्व स्टार्टिंगला यायचं आहे, प्लसवर टॅप करायचा इमेज अँड व्हिडिओमध्ये येऊन। तर आता मी तुम्हाला इथे एक बॅकग्राऊंड ओव्हरले इफेक्ट दिलाय, तो ओव्हरले इफेक्ट तुम्हाला इथे इम्पोर्ट करून द्यायचा। ओके, तर बघू शकता मित्रांनो काय अशा प्रकारचा बॅकग्राऊंड ओव्हरले इफेक्ट असणार आहे। तुम्हाला करायचं काय, खाली मूव अँड ट्रान्सफर मध्ये यायचं आहे, थर्ड वाले ऑप्शन मध्ये येऊन लेफ्ट साइडला स्क्रॉल करून बॅक यायचं आहे। त्याच्यानंतर तुम्हाला करायचं काय, तर सिम्पली पुढच्या बीटवर येऊन इथं जो काही राईट साइडला पार्ट आलाय तो तुम्हाला ट्रिम टू राईट करायचा आहे, बॅक यायचा आहे। आता सर्व स्टार्टिंगला यायचं आहे, प्लसवर टॅप करायचा आहे इमेज अँड व्हिडिओमध्ये येऊन। तर आता मी तुम्हाला इथे एक टेक्स्ट ॲनिमेशन व्हिडिओ क्रिएट करून दिलाय, तर तो वाला व्हिडिओ तुम्हाला सिम्पली इथे इम्पोर्ट करून द्यायचा। ओके, तर बघू शकता यावाल्या व्हिडिओमध्ये काय अशा प्रकारचे टेक्स्ट पीएनजी असणार आहे। तुम्हाला मूव अँड ट्रान्सफर मध्ये यायचं आहे, थर्ड वाले ऑप्शन मध्ये येऊन लेफ्ट साइडला स्क्रॉल करून याला परफेक्टली ॲडजस्ट करायचा आहे, बॅक यायचा आहे। त्याच्यानंतर इथे साऊंड वाले ऑप्शन मध्ये येऊन इथलं जे साऊंड आहे ते तुम्हाला काय अशा प्रकारे 0 वर सेट करायचं आहे, बॅक यायचा आहे। ब्लेंडिंग अँड ओपॅसिटी मध्ये येऊन लाईटन मध्ये येऊन याला स्क्रीनवर ॲडजस्ट करायचं आहे, बॅक यायचा आहे। तर आता एवढं केल्यानंतर सिम्पली तुम्हाला इथं पुढच्या बीटवर यायचं आहे, प्लसवर टॅप करायचा इमेज अँड व्हिडिओमध्ये येऊन। तर आता ज्या पण फोटोवर तुम्हाला हा वाला व्हिडिओ बनवायचा असेल तर तो फोटो तुम्हाला इथे इम्पोर्ट करून द्यायचा। ओके, तर माझ्याकडे हा वाला फोटो आहे तर तो फोटो मी इथे इम्पोर्ट करून देतो। फोटो इम्पोर्ट केल्यानंतर तुम्हाला खाली मूव अँड ट्रान्सफॉर्मच्या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे, थर्ड वाल्या ऑप्शनमध्ये येऊन लेफ्ट साइडला स्क्रॉल करून सिम्पली बॅक यायचं आहे। त्याच्यानंतर सिम्पली तुम्हाला इथं शेवटला यायचं आहे आणि या वाल्या फोटोला तुम्हाला काय अशा प्रकारे इथं लांबावून द्यायचा। ओके, आता बॅक यायचं आहे, बॅक आल्यानंतर लेफ्ट साइडला स्क्रॉल करून सिम्पली तुम्हाला इथं लेफ्ट साइडच्या बीटवर यायचं आहे 11.1 सेकंड आणि त्याच्यानंतर सिम्पली तुम्हाला इथं मधोमध्ये जे स्प्लिट नावाचं ऑप्शन आहे त्याच्यावर टॅप करून हा वाला जो फोटो आहे तो तुम्हाला काय अशा प्रकारे 2 पार्टमध्ये डिवाइड करून द्यायचा। ओके, त्याच्यानंतर आणखी एक वेळा लेफ्ट साइडच्या एरोवर टॅप करायचा आहे, सिम्पली 4.10 सेकंदवर येऊन प्लसवर टॅप करायचा इमेज अँड व्हिडिओमध्ये येऊन। तर आता एक ब्लॅक शॅडो पीएनजी आहे तो पीएनजी तुम्हाला इथे इम्पोर्ट करून द्यायचा। ओके, तर बघू शकता मित्रांनो काय अशा प्रकारचा ब्लॅक शॅडो पीएनजी असणार आहे। तुम्हाला खाली मूव अँड ट्रान्सफॉर्मवर क्लिक करायचा आहे, त्याच्यानंतर थर्ड वाले ऑप्शनमध्ये येऊन लेफ्ट साइडला स्क्रॉल करून हा वाला जो पीएनजी आहे तो तुम्हाला काय अशा प्रकारे एकदम खाली ॲडजस्ट करायचा आहे, बॅक यायचा आहे, सिम्पली शेवटला यायचा आणि याला देखील तुम्हाला काय अशा प्रकारे लांबावून द्यायचा आहे, इफेक्टमध्ये यायचा आहे, ॲड इफेक्टमध्ये यायचा आहे। त्याच्यानंतर कलर अँड लाईट वाले ऑप्शनमध्ये येऊन तर आता सिम्पली तुम्हाला इथं कलराईज नावाचा जो इफेक्ट आहे तो इफेक्ट तुम्हाला स्टँडर्ड सेटिंगवर जाऊन ॲड करायचा आहे आणि इथला जो कलर आहे तो तुम्हाला काय अशा प्रकारे रेड कलर सेट करून द्यायचा। ओके, आता बॅक यायचा आहे, बॅक आल्यानंतर सिम्पली आणखी एक वेळा तुम्हाला याला काही अशा प्रकारे एकदम खाली असं ॲडजस्ट करून द्यायचा। ओके, आता बॅक यायचं आहे तर सिम्पली तुम्हाला इथे करायचं आहे 4.10 सेकंदवर येऊन प्लसवर टॅप करायचा आहे इमेज अँड व्हिडिओमध्ये येऊन। तर आता मी तुम्हाला इथे टेक्स्ट पीएनजी दिलाय, तो टेक्स्ट पीएनजी सिम्पली तुम्हाला इथे इम्पोर्ट करून द्यायचा। ओके, तर बघू शकता मित्रांनो काय अशा प्रकारचा टेक्स्ट पीएनजी असणार आहे। मूव अँड ट्रान्सफरमध्ये यायचं आहे, थर्ड वाले ऑप्शनमध्ये येऊन लेफ्ट साइडला स्क्रॉल करून आता सिम्पली फर्स्ट वाले ऑप्शनमध्ये यायचं आणि हा वाला जो पीएनजी आहे तो तुम्हाला काय अशा प्रकारे एकदम सेंटरला काय अशा प्रकारे ॲडजस्ट करायचा आहे, बॅक यायचा आहे, सिम्पली शेवटला येऊन याला तुम्हाला लांबावून द्यायचा आहे। आता तुम्हाला करायचं आहे का, सिम्पली 4.10 सेकंदवर येऊन प्लसवर टॅप करायचा इमेज अँड व्हिडिओमध्ये येऊन। तर आता मी सिम्पली तुम्हाला इथे एक फ्लॅश ओव्हरले इफेक्ट दिलाय, तो ओव्हरले इफेक्ट तुम्हाला इथे इम्पोर्ट करून द्यायचा। ओके, तर मित्रांनो काय अशा प्रकारचा फ्लॅश इफेक्ट व्हिडिओ असणार आहे। तुम्हाला करायचं का, ब्लेंडिंग अँड ओपॅसिटीमध्ये यायचं वरती स्क्रॉल करायचा आहे। आता तुम्हाला सिम्पली इथं डिफरन्स वाला जो ऑप्शन आहे त्याच्यावर येऊन सर्वात फर्स्ट नंबरला जो डिफरन्स ऑप्शन आहे ते तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे। आता एवढं केल्यानंतर बॅक यायचं आहे, बॅक आल्यानंतर इफेक्टमध्ये यायचं आहे, ॲड इफेक्टमध्ये यायचं आहे आणि इथून तुम्हाला एक इफेक्ट ॲड करायचा आहे। तर त्याच्यासाठी ओपॅसिटी व्हिजिबिलिटी नावाच्या ऑप्शनमध्ये यायचं आहे आणि ब्लिंक हा वाला जो इफेक्ट आहे तो इफेक्ट तुम्हाला स्टँडर्ड सेटिंगवर जाऊन ॲडजस्ट करून द्यायचा आहे। तर हा वाला इफेक्ट ॲड केल्यानंतर
सिंपली तुम्हाला करायचं काय तर इथली जी फ्रिक्वेन्सी आहे ती तुम्हाला काय अशा प्रकारे 2.40 वर अशा प्रकारे ॲडजस्ट करून द्यायची. ओके, आता बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर तुम्हाला राईट साईडच्या बीटवर यायचं आहे आणि इथं जो काही राईट साईडला पार्ट आलाय तो तुम्हाला ट्रिम टू राईट करून द्यायचा. ओके, आता सिंपली त्याच्या राईट साईडला असं पकडायचं आहे आणि हा वाला जो इफेक्ट आहे तो इफेक्ट तुम्हाला काय अशा प्रकारे शॅडो पीएनजीच्या खाली असं ॲडजस्ट करून द्यायचा. ओके, आता एवढं केल्यानंतर सिंपली 11.1 सेकंद करायचा आहे, प्लसवर टॅप करायचा. इथून तुम्हाला एक चौकोनी शेप सिलेक्ट करून द्यायचा आहे आणि हा वाला जो शेप आहे तो तुम्हाला मूव्ह अँड ट्रान्सफर मध्ये यायचा आहे. थर्ड वाले ऑप्शन मध्ये येऊन लेफ्ट साईडला स्क्रॉल करून हा जो शेप आहे तो तुम्हाला काय अशा प्रकारे परफेक्टली ॲडजस्ट करायचा आहे. बॅक यायचा आहे. आता सिंपली शेवटला येऊन या वाल्या लेअरला तुम्हाला काय अशा प्रकारे लांबावून द्यायचा आहे. त्याच्यानंतर ब्लेंडिंग अँड ओपॅसिटी मध्ये येऊन डार्कन मध्ये येऊन लिनियर बर्न नावाचा इफेक्ट तुम्हाला सिलेक्ट करायचा आहे. बॅक यायचा आहे आणि त्या लेअरला काय अशा प्रकारे असं पकडायचं आहे आणि ते जेवढे काही शॅडो पीएनजी आहे त्याच्या खाली तुम्हाला काय अशा प्रकारे ॲडजस्ट करून द्यायचा. ओके, आता बॅक यायचा आहे. बॅक आल्यानंतर सिंपली मी जो शेक इफेक्ट प्रोजेक्ट तुम्हाला दिला आहे त्यावाल्या प्रोजेक्टला ओपन करून द्यायचा आहे. तर बघू शकता काय अशा प्रकारचा शेक इफेक्ट प्रोजेक्ट असणार आहे. आता तुम्हाला इथे करायचं काय तर सिंपली तुम्हाला ही वाली जी लेअर दिसत आहे त्या लेअरवर टॅप करायचा आहे. आता इफेक्ट मध्ये येऊन 3 डॉटवर क्लिक करून या लेअर मधले इफेक्ट तुम्हाला कॉपी करायचे आहेत. बॅक यायचा आहे आणि आता जो प्रोजेक्ट आपण एडिट करत होतो त्यावाल्या प्रोजेक्टला तुम्हाला ओपन करून द्यायचा. ओके, हा वाला प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर आता सिंपली राईट साईडला स्क्रॉल करून आता जो शेप आपण इथं ऍड केला होता त्या शेपवर टॅप करून इथं हे वाले इफेक्ट अप्लाय करून द्यायचे. ओके, तर बघू शकता काय अशा प्रकारचा इफेक्ट आपल्या यावाल्या व्हिडिओमध्ये आला आहे. ठीक आहे, तर आता एवढं केल्यानंतर बॅक यायचा आहे. आणखी एक वेळा तुम्हाला शेक इफेक्ट प्रोजेक्टला ओपन करायचा आहे आणि इथे सर्वात पहिला जो फोटो आहे त्या फोटोवर टॅप करून इथले इफेक्ट तुम्हाला कॉपी करून द्यायचे. ओके, आता बॅक यायचं आणि पुन्हा एक वेळा बीट मार्क प्रोजेक्टला ओपन करून द्यायचा आहे. आता सिंपली तुम्हाला करायचं काय तर इथं 4.10 सेकंडच्या पुढे आपण सर्वात पहिला जो फोटो ॲड केला आहे त्याच्यामध्ये हे वाले इफेक्ट अप्लाय करून द्यायचे. आता सिंपली बॅक यायचं आहे आणि आणखी एक वेळा शेक इफेक्ट प्रोजेक्टला ओपन करायचा आहे. ओपन केल्यानंतर सिंपली तुम्हाला करायचं आहे तर आता शेवटचा जो फोटो आहे त्या फोटोवर टॅप करून इथले इफेक्ट कॉपी करायचे आहेत. बॅक यायचा आहे आणि आता जो प्रोजेक्ट आपण एडिट करत होतो त्यावाल्या प्रोजेक्टला ओपन करून सिंपली 11 सेकंडच्या पुढे जो फोटो आहे त्यावाल्या फोटोमध्ये तुम्हाला हा वाला इफेक्ट अप्लाय करून द्यायचा. ओके, आता एवढं केल्यानंतर बॅक यायचा आहे आणि पुन्हा एक वेळा त्या शेक इफेक्ट प्रोजेक्टला ओपन करून हा वाला प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर तुम्हाला करायचं आहे तर सिंपली जो टेक्स्ट पीएनजी आहे त्या टेक्स्ट पीएनजीवर टॅप करायचा आहे. इफेक्टमध्ये येऊन 3 डॉटवर क्लिक करून इथले इफेक्ट कॉपी करायचे आहेत. बॅक यायचा आहे आणि पुन्हा एक वेळा बीट मार्क प्रोजेक्टला ओपन करून द्यायचा आहे. ही वाली प्रोजेक्ट ओपन केल्यानंतर आता तुम्हाला करायचं आहे तर सिंपली इथं जे टेक्स्ट पीएनजी आहे त्यावाल्या टेक्स्ट पीएनजीवर टॅप करून इथं हा वाला इफेक्ट अप्लाय करून द्यायचा. ओके, तर मित्रांनो आता एवढं केल्यानंतर सिंपली तुम्हाला इथं करायचं काय तुम्हाला 4.10 सेकंद करायचा प्लसवर टॅप करायचा इमेज अँड व्हिडिओमध्ये येऊन तर हा वाला जो ग्रीन स्क्रीन व्हिडिओ मी तुम्हाला दिला आहे तो ग्रीन स्क्रीन व्हिडिओ इम्पोर्ट करून द्यायचा आहे. तर मित्रांनो हा वाला व्हिडिओ इम्पोर्ट केल्यानंतर तुम्हाला करायचं काय तुम्हाला इफेक्टमध्ये यायचं आहे. त्याच्यानंतर ॲड इफेक्ट वाल्या ऑप्शनमध्ये येऊन तुम्हाला इथं करायचं काय तर सर्वात वरती जे क्रोमा की नावाचा जो इफेक्ट आहे तो इफेक्ट तुम्हाला इथं स्टँडर्ड सेटिंगवर जाऊन ॲड करायचा आहे आणि इथलं जे थ्रेशोल्ड आहे ते थ्रेशोल्ड तुम्हाला काय अशा प्रकारे इथे इन्क्रीज करून द्यायचा. ओके, तर बघू शकता मित्रांनो की अशा प्रकारे इथलं जे थ्रेशोल्ड आहे ते मी इथं इन्क्रीज करून देत आहे. तर बघू शकता मित्रांनो इथं जे थ्रेशोल्ड आहे ते मी काय अशा प्रकारे 0.562 वर ॲडजस्ट करून दिला आहे. ओके, तर तुम्ही तुमच्या हिशोबाने देखील ॲडजस्ट करू शकता. आता बॅक यायचा आहे. मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये येऊन थर्ड वाले ऑप्शनमध्ये येऊन लेफ्ट साईडला थोडंसं स्क्रॉल करायचं आहे. बॅक यायचा त्याच्यानंतर तुम्हाला करायचं काय सिंपली शेवटला यायचा आहे आणि इथं जो काही राईट साईडला पार्ट आला आहे तो तुम्हाला ट्रिम टू राईट करून द्यायचा. ओके, आता सिंपली आणखी एक वेळा 4.10 सेकंदवर यायचा आहे. प्लसवर टॅप करायचा इमेज अँड व्हिडिओमध्ये येऊन तर आता मी तुम्हाला जे स्मोक इफेक्ट व्हिडिओ दिला आहे तर तो स्मोक इफेक्ट तुम्हाला सिंपली इथं इम्पोर्ट करायचा आहे. तर काय अशा प्रकारचा स्मोक इफेक्ट व्हिडिओ असणार आहे. तुम्हाला मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये यायचा थर्ड वाले ऑप्शनमध्ये येऊन लेफ्ट साईडला स्क्रॉल करून बॅक यायचा आहे. ब्लेंडिंग अँड ओपॅसिटीमध्ये येऊन लाईटनमध्ये येऊन याला स्क्रीनवर ॲडजस्ट करायचा आहे. सिंपली बॅक यायचा. आता तुम्हाला करायचं काय शेवटला येऊन इथं जो काही राईट साईडला पार्ट आला आहे तो तुम्हाला ते ट्रिम टू राईट करून द्यायचा. ओके, तर मित्रांनो आता एवढं केल्यानंतर आपला हा वाला जो व्हिडिओ आहे तो व्हिडिओ इथं फायनली रेडी झाला आहे. तर आता वरती दिलेल्या चौकोनी आयकॉनवर टॅप करायचा आहे आणि आपला आजचा जो व्हिडिओ आहे तो व्हिडिओ तुम्हाला इथे एक्सपोर्ट करून द्यायचा. ओके, तर मित्रांनो हाच होता आपला आजचा व्हिडिओ. हा वाला व्हिडिओ तुम्हाला जराही आवडत असेल तर मग लाईक करू शकता आपल्या यावाल्या व्हिडिओला आणि काय अशाच प्रकारचे आणखी व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया आपल्या आणखी एका नवीन आणि मजेशीर व्हिडिओ सोबत. तोपर्यंत जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.